महाराष्ट्र शासनाच्या वतीने माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम दिनांक 15 सप्टेंबर पासून पूर्ण राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि त्या मोहिमेची अंमलबजावणी नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये करण्यात येत आहे। ही मोहीम 2 टप्प्यामध्ये राबवली जाणार आहे। 15 सप्टेंबर पासून 10 ऑक्टोबर पर्यंत पहिला टप्पा आणि त्याचबरोबर 14 ऑक्टोबर पासून 24 ऑक्टोबर पर्यंत दुसरा टप्पा, अशा पद्धतीने या मोहिमेची अंमलबजावणी होणार आहे। या मोहिमेमागची जी भूमिका राज्य शासनाची आहे ती सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे। आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की राज्य शासन, महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या वतीने कोविडच्या निर्मूलनासाठी मोठ्या प्रमाणावरती विविध कारवाया केल्या जात आहेत, परंतु याच्यामध्ये एक ऑर्गनाइज स्वरूप त्यामध्ये असावं आणि शेवटी महानगरपालिकेने कितीही प्रयत्न केला तरी जोपर्यंत नागरिकांकडनं स्वयंशिस्तीचं पालन केलं जात नाही आणि संपूर्ण नागरिकांना कोविड मुक्तीसाठी कोणत्या प्रकारची काळजी घेणं आवश्यक आहे याची कल्पना नसेल, तोपर्यंत कोविडपासून आपल्याला खऱ्या अर्थाने कोविड विजय मिळवता येणार नाही। त्या भूमिकेतून राज्य शासनाने या मोहिमेची सुरुवात करण्याचं नियोजन केलेलं आहे। या मोहिमेअंतर्गत महानगरपालिकेच्या वतीने आम्ही 720 टीम तयार करत आहोत आणि या 720 टीमच्या माध्यमातून घरोघरी जाऊन संपूर्ण जे आपली जनसंख्या आहे ह्या सर्व लोकांचं सर्वेक्षण केलं जाईल आणि या सर्वेक्षणाच्या माध्यमातून प्रत्येक घरामधील एकूण कुटुंब संख्या, त्यामध्ये तापाचा पेशंट कुणी आहे का, त्यामध्ये कुणी सिनियर सिटीजन आहे का, कुणी कोमॉर्बिड व्यक्ती आहे का, याची पाहणी केली जाईल। शासनाच्या वतीने एक मोबाईल ॲप्लिकेशन देण्यात आलेलं आहे, त्या मोबाईल ॲप्लिकेशनवरती याची नोंद केली जाईल आणि ऑर्गनाइज स्वरूपात या मोहिमेची अंमलबजावणी होताना 2 टप्प्यामध्ये पाहणी करायची असल्यामुळे प्रत्येक घरावरती एक स्टिकर लावण्यात येईल, जेणेकरून कुठल्या घराचं सर्वेक्षण झालेलं आहे याची पण माहिती आपल्याला मिळू शकेल। या मोहिमेच्या माध्यमातून 100% लोकसंख्येचे आपण सर्वेक्षण करत असल्यामुळं सर्व लोकांचा एक डेटाबेस महानगरपालिकेकडे उपलब्ध होणार आहे आणि त्यामध्ये सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व कोमॉर्बिड व्यक्ती यांच्या मोबाईल नंबर सहित आपल्याकडे माहिती अवेलेबल असेल आणि त्यांना महानगरपालिकेकडनं वेळोवेळी फोन करणं, त्यांच्या तब्येतीची जाणीव करून घेणं, त्याचबरोबर जेव्हा सर्वेक्षणाच्या टीम आपल्या घरी येतील त्यावेळी कोविड संदर्भातील माहिती, कोविड बाबत कशा पद्धतीने आपण त्याचा प्रतिरोध करू शकतो या संदर्भातील माहिती हे सर्व दिले जाईल। या टीम्स जे आपल्या घरी येणार आहेत त्यांच्याकडे थर्मल गन किंवा पल्स ऑक्सिमीटर यासारखे इक्विपमेंट असणार आहेत, त्या माध्यमातून कुटुंबातील सर्व व्यक्तींचे टेम्परेचर तपासणं आणि ऑक्सिजन सॅच्युरेशनची लेवल तपासणं या ऍक्टिव्हिटीज केल्या जाणार आहेत। एक साधारणत 25 दिवसाच्या आणि त्याच्यानंतर 10 दिवसाचा कालावधी, या संपूर्ण कालावधीमध्ये राज्यातील संपूर्ण जनता आणि त्याचबरोबर आपल्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील संपूर्ण लोकसंख्येचं सर्वेक्षण हे या टीम्सच्या माध्यमातून करणं प्रस्तावित आहे आणि त्या अनुषंगाने या टीम्स आम्ही गठीत केलेल्या आहेत आणि दिनांक 15 सप्टेंबर पासून यांच्या घरोघरी व्हिजिट देणं सुरू झालेलं आहे। या टीम्सना जर सर्व नागरिकांनी सहकार्य केलं तर फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला कोरोनाचा प्रतिबंध करण्यामध्ये यश मिळू शकतं। या जी काही मोहीम शासनाने सुरू केलेली आहे याच्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना माझं अत्यंत कळकळीचं आवाहन आहे, ज्या टीम्स आपल्याकडे येतील त्यांना पूर्ण कोऑपरेशन करा। त्या शासनाने अपॉइंट केलेल्या अधिकृतपणे येणाऱ्या टीम्स आहेत आणि त्या टीम सुद्धा घरोघरी जाऊन व्हिजिट करतायत, त्यांचंही एक्सपोजर वाढत आहे, काही अंशी धोका घेऊनच प्रत्येक व्यक्ती काम करत आहे, त्यामुळे त्यांना आपण कोऑपरेट करणं अत्यंत महत्वाचं आहे। आपण त्यांना मदत केली आणि सर्व आवश्यक ती माहिती दिली, त्यांना सर्वांचं टेम्परेचर मोजणं, ऑक्सिजन सॅच्युरेशन मोजणं, मोबाईल नंबर एकदम करेक्ट देणं या जर गोष्टी केल्या तर हा जो डेटाबेस तयार होणार आहे याचा फायदा इथून पुढचं कोरोना विरुद्धच्या लढ्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर होणार आहे। एक गोष्ट सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की कोरोनाचा लढा आता आपण 5 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी करतो आणि प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला वाटतं की आता हा शेवटचा महिना, पुढच्या महिन्यामध्ये प्रमाण कमी होतं, परंतु दुर्दैवाने आतापर्यंत तसं झालेलं दिसत नाही। सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की कोणालाही माहित नाही कोरोनाचं संकट कधी जाणार आहे
आणि त्यामुळे याच्यावरती आपल्याला जर लवकरात लवकर काही नियंत्रण मिळवायचं असेल तर सर्वांनी मिळून एकत्र जोर लावून ऑर्गनाइज स्वरूपात प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी ही मोहीम राज्य शासनाकडनं सुरू करण्यात आली आहे. जर सर्व नागरिकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन नोंदवलं आणि मनापासून या सगळ्या ज्या टीम्स आपल्याकडे येणार आहेत त्यांना सहकार्य नोंदवलं आणि फक्त सहकार्यापर्यंत आपली जबाबदारी संपत नाही तर या टीमच्या माध्यमातून जी माहिती दिली जाणार आहे त्या माहितीचा अंगीकार आपण केला आणि तो कायम पद्धतीने आपण करत राहिलो. योजनेचं नाव आहे माझं कुटुंब माझी जबाबदारी. मी माझ्या तब्येतीची काळजी तर घेईलच पण माझ्यासोबतच माझं कुटुंब जे आहे संपूर्ण कुटुंब माझी जबाबदारी आहे आणि माझ्यासोबत माझं कुटुंब सुरक्षित कसं राहील हे पाहण्याची माझी जबाबदारी आहे. हे जर प्रत्येक नागरिकाने ठरवलं तर विश्वास आहे मला की आपल्या महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये लवकरात लवकर आपण कोरोनाला हद्दपार करू शकतो. मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो की ज्या महानगरपालिकेच्या टीम्स आपल्याकडे पुढच्या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये येतील त्यांना संपूर्ण सहकार्य करावं, सर्व माहिती द्यावी, मोबाईल नंबर एकदम व्यवस्थित द्यावा. आपल्या सर्वांच्या सहकार्यातून कोरोना मुक्तीच्या दिशेने आपण लवकरात लवकर वाटचाल करू आणि त्याच्यामध्ये यश मिळवू असा मला विश्वास आहे.